थडेन गेलय मी थडेन गेलय जना कोण मी खडेन गेलय एक नंबर दादा आंबे मिशी ना ते प्रशांत आमले सर तुमका भेटले ना तर त्यांका सांगा मका सांगा आंब्याचा रायता कसा असता काय पुण्य असला किता अपना खाऊ मिळता. मित्रांनो आज आपण बनवतो कुठच्या हॉटेलमध्ये न मिळणारी पण एप्रिल मे महिन्यात कोकणातील प्रत्येक घराघरात बनणारी कोकणातील आंबट गोड असणारी एक स्पेशल डिश आंब्याचा रायता. मित्रांनो आंब्याचा रायता खायचा असला तर रायता मिळणार नाही त्यासाठी मेहनत करूची लागता. चला तर आता रायता कसा बनायचा का बघूया. चला मित्रांनो आंब्याचा रायता बनवूया. दादा आंबे हाडूक जाऊया. होय चल चल आंबे हाडूक जाऊया. चला तर मग आंबे हाडूक जाऊया पण त्याच्या आधी हॅलो गाईस वेलकम टू माय YouTube चॅनल आदर्श नानवी मस्ती ब्लॉग अर्थातच मी आदमी. हाय गाईस मित्रांनो आम्ही आलेलो आहोत रायताचे आंबे काढायला. तर मित्रांनो आता रायताचे आंबे काढूया. आता किती आणलं चला आता काढूया. मित्रांनो सकाळी आम्ही लवकर उठान आंबे नेऊ गेलो. उशिरा येलाय ना तर तुमका हे आंबे गावाचे नाही कारण सगळे जण हे आंबे नेऊ घेतो. मंडळी रायवड आंबो हापूस सुद्धा बापूस असा हा. खरंच मित्रांनो ह्यो रायवड आंबो हापूस पायरी केसरच्या आंब्यापेक्षा श्रेष्ठ असा कारण ह्यो आंबो गावातील प्रेम नाती आणि गावाचा गाव पण टिकून ठेवता. काय म्हणतात तुमका माहित नाही. बरं मी सांगते तर पण आमच्या चॅनलला कधी सबस्क्राईब करा. केलाय मा ऐका तर मग रायवड आंबो कसं काय श्रेष्ठ असा. मित्रांनो हापूस पायरी केसर यासारखे आंबे तुम्ही कोणचे काढलाय तर मालक तुमचे तोंगडे मोडून घालतलो पण रायवड आंबो जर काढलाय तर मालक काही एक बोलायचं नाही. गावात रायवड आंब्याच्या झाडाचा मालक एक असता आणि ते आंबे पुरं गाव घेऊन जाता पण मालक कधीच कोणाक काय बोलणार नाही. त्यामुळे गावातील प्रेम नाती आणि गावाचा गाव पण ठिकाण असा. खोटा वाटतं तर तुम्हीच गावातल्या लोकांना विचारा. दादा श्रीयाची किरणा किती भारी दिसतात ना. होय गो आरवी. दादा ते बघ आड्यात आंबे घेते हा वाच थांब काट्यातून सावकाश जाऊ हया काटे लागले तर आंबे महाग पडतले. दादा आंबे सावकाश घे पेशी फाटात. होय गो आरवी मी सावकाशच घेते त्याचं टेन्शन घेऊ नको. मित्रांनो रायवड आंब्यांचं आणखी एक वैशिष्ट्य असा ह्यांका कोण खत घालणार नाही फवारणी करणार नाही किंवा हे आंबे पिका होय म्हणून कुठच्याही केमिकलमध्ये बुडवून काढत नाही त्यामुळे ह्याची चव भारी लागता. दादा मी घेऊ पिशवी. नको गो आरवी जड पिशवी जमाची नाही तुका. हाय गाईस आंबे आता ती बघ पांढरी कोंबडी दिसली तरी ती पोल्ट्रीची नाही हा गावठीच असा. हा ह्यो बघा गावठी कोंबो. छे छे मनात कसलो विचार हाणू नकात आज मंगळवार असा. मित्रांनो हे बघा आंबे आणले चला आता एका धुऊया. येल्लय होय धरा राहता काय खाता का हा
मग नाटक कधी आज का उद्या ह्या रे देवळात असा मग काय तू गावात राहते तुला माहिती नाही बरं कुपानीला कुपान रे ह्या वर महिन्याचा या पाणी झाडाचं होतं झाडाचं जरा पाणी नाही बरं संपला ना हो आता संपला सगळ्यांनी आले नाही आमका संपला काल गावलेलो तर नाही काल गावलो कोण गावलेलो आणू आता आम्ही करून घेऊया का बोलतो यो प्रवास खडक्याची सोबत या हसन तुझ्या नुसती केले गजाल तू का वाटला पाऊस पडलो आंध्राच्या आधी बाहेर इटली तिया टैले तिया इटली तिया इटली तिया खडेन गेलोय मिया खडेन गेलोय जाना कोण मिया खडेन गेलोय अरे घसार लई यात या काय केलंय यात या काय केलंय मित्रांनो आता 35-36 आंबे आम्ही सोडले चला आता यांचा रायता बनवूया मित्रांनो आता रायता बनव लसणीची फोडणी द्यायची लागता आणि हे बघा लसूण सोडूची आहोत चला तुम्ही आता लसूण सोलक सुरू करू पटकन सोलाव पटकन रायता बनव सामा मित्रांनो ह्या बघा आंबट गोड असा रायता तयार झाला बघूनच तोंडात पाणी सुटला मित्रांनो ह्या रायता तुमका हॉटेलमध्ये नाही मिळायचा ह्या खाऊचा असला तर गावातच येऊ भया तर मित्रांनो आता गरमागरम रायता तयार झालेला असा चला आता एक टेस्ट करूया यम्मी टेस्टी एक नंबर अरे भारी झाला ना हो एक नंबर दादा आंब्यात मिशी इली ना होय गो बघ रवा पुरा सुकला आंबुरा सुकलो मित्रांनो ते पेशंट रामले सर तुमका भेटले ना तर त्यांना सांगा जेव्हा तेव्हा ते विचारित असतात मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं तेव्हा सांगा त्यांना कोकणात जीवन आंब्याचा रायता काढतच खरं सुख असतं बाकी सगळी भाव माया मका सांगा आंब्याचा रायता कसा असता मका सांगा आंब्याचा रायता कसा असता काय पुण्य असला किता आपणा खाऊ मिळता काय पुण्य असला किता आपणा खाऊ मिळता मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा शेअर करा